सत्तरीतल्या ब्रह्मकर्मळेत जाल्ल्या ब्रह्मोत्सव 2024च्या हिंदू संमेलनात थंय हाजीर आशिल्ल्या समेस्त देवळांच्या पदाधिकाऱ्यांनी तशेंच ग्रामस्थांनी एक व्हड थाराव घेतला. सत्तरी तालुक्यातल्या देवस्थानांच्या उत्सवांक देवळांच्या आवारात परधर्मीय तशेंच हिंदू धर्म आनी देवांक न मानपी लोकांक दुकानां घालपाक दिवचे ना असो थाराव मांडला. पद्मश्री सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींच्या उपस्थितीत हो थाराव लोकांनी मांडला. मी श्रीराम देवस्थानच्या वतीने हा ठराव मांडतोय. सर्व देवस्थानचा त्याची अनुमोदन असेल. आज दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी गोवा मुक्ती दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही ठराव मांडत आहोत. आम्ही सत्तरी तालुक्यात देवस्थानाचे पदाधिकारी व इतर ग्रामस्थ स्वामीच्या उपस्थितीत आमच्या गावातील देवस्थानाच्या प्रांगणात होणाऱ्या उत्सवात परधर्मीयांच्या तसेच हिंदू देव व धर्माला न मानणाऱ्या व्यक्तींना व्यापार करण्यास वा दुकान उभारण्यास परवानगी देणार नाही असा ठराव मांडत आहे. जर हिंदू लोकांमदी संघटन ना जाल्यार एक दीस आमची सगळ्यांची घरां उद्ध्वस्त जातली. देखून हे संमेलन घडोवन हाडपी लोकांचे तोखणाय करपाक जाय अशें म्हणीत पद्मश्री सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजीन तोखणाय केली. विशेष करून मला आजच्या या आयोजकांचं मी कौतुक करतो की त्यांनी इतक्या सगळ्या देवस्थानातल्या लोकांना, आजूबाजूची जी देवस्थान आहेत त्यांना एकत्रित केलं. हा विशेष यासाठीच आहे कारण सगळ्या सत्तरीतल्या जेवढ्या म्हणून देवस्थानातले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत ते सगळे एकसंध झाल्याचं स्वरूप आज या ठिकाणी आम्ही सगळे पाहत आहोत. एकता, संघटन ही कलियुगाची महती सांगतात. इथे असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही सगळे हिंदू, आम्ही सगळे लोकांवर प्रेम करणारे, लोकांवर माया दाखविणारे, सर्वांना आपल्या कुशीत घेणारे. पण आज आमचीच परिस्थिती अशी आहे की ज्यांना आम्ही जवळ केलं तेच आमच्या मानगुटीवरती येऊन बसलेले आहेत. आणि म्हणून आजच्या या अशा काळामध्ये आम्ही सगळेजण उभे आहोत की ज्यावेळी जर संघटन नाही तर मात्र आमची सगळ्यांची घरं एक ना एक दिवस उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. खरोखरच या देवस्थानाला आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. एक ना एक दिवस या ब्रह्मदेव देवस्थानातल्या पदाधिकाऱ्यांची आम्हाला आठवण येणार. गेली कित्येक वर्ष अगोदर या ठिकाणी हिंदूंचं संमेलन घडलं होतं आणि या संमेलनामध्ये आम्ही सगळ्यांनी एकजुटीचा संकल्प केला होता. त्याचा परिणाम म्हणून आज माझी नात्र पंटोला आनंदाने देवळामध्ये देवाचं कार्यक्रम करू शकतात. प्रुडंटा खातीर कल्पेश गावस. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.